उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सावंतवाडी मतदारसंघातील 2 प्रश्न प्रलंबित होते. त्याच्यापैकी एक कबुलातदार गावकर की जो प्रश्न मुख्यमंत्री महोदयांनी स्टे दिलेला होता आणि तो 2.5 वर्ष उठवला नव्हता तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी, तो आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी उठवलेला आहे आणि त्याच्यामुळे हा विषय लवकरच आपल्या मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी सादर केला जाईल आणि त्याच्यामुळे आंबोली आणि गेळे 2 गावातील लोकांचा प्रश्न हे जर मंजूर झालं तर तो सुटेल. त्याचप्रमाणे सावंतवाडी येथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा प्रश्नसुद्धा आम्ही शासनापर्यंत आता नेलेला आहे आणि त्याच्यावरसुद्धा शासन निर्णय झाल्यानंतर तो प्रश्नसुद्धा सुटेल. कबुलातदार गावकरमध्ये अजून चौकुळ गाव शिल्लक आहे. हे गाव माझ्या खूप जवळचे आहे आणि हे आमचं नातं गेल्या 3 पिढ्यांचं नातं आहे आणि त्याच्यामुळे चौकुळची मी लवकरच मीटिंग घेईन आणि त्यांना पाहिजे त्या पद्धतीने, कारण ज्या पद्धतीने किंवा जो फॉर्म्युला आंबोली आणि गेळेसाठी वापरण्यात आला त्या पद्धतीने चौकुळच्या लोकांना हा प्रश्न सुटलेला नको, त्यांना वेगळ्या तऱ्हेचा फॉर्म्युला त्यांच्या गावासाठी वापरला जावा असं त्यांचं मत आहे. तर या संदर्भात लवकरच संबंधित रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे मंत्री, सेक्रेटरी सर्वांच्या सोबत चौकुळ गावाच्या ग्रामस्थांची मीटिंग घेऊन तो सुद्धा प्रश्न लवकरात लवकर मंत्रिमंडळासमोर आणण्यात येईल. माझ्या दृष्टीने आता 2च प्रश्न शिल्लक आहेत माझ्या मतदारसंघातले. एक म्हणजे इथला जो ST डेपो आहे, त्या ST डेपोचं काम हे थांबलेलं होतं. त्या संदर्भात मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांकडे हे डिपार्टमेंट आहे ते PPP तत्वावर घ्यावं, कारण हे मध्यवर्ती ठिकाणी असलेलं ST स्टँड आहे. तरी महाराष्ट्रातल्या सर्वोत्कृष्ट ST स्टँडपैकी ते व्हावं, पण त्याला पैसे मंजूर केलेले होते परंतु ते पैसे खर्च झाले नाही. एकातून वाईटातून जसं चांगलं घडतं तसं हे घडलेलं असं मी समजतो. PPP तत्वावर त्याला पूर्णपणे विकसित करावा असं मी सांगितलेलं आहे आणि तसा प्रस्ताव लवकरच आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे सादर करू. त्यामुळे तो प्रश्न सुटेल. 3 प्रश्न 3 तालुक्यांचे राहिलेले आहेत. एक म्हणजे तिलारीमध्ये जे आपल्याला ॲम्युजमेंट पार्क करायचं आहे तो प्रश्नसुद्धा अजून सुटलेला नाही आहे. या संदर्भात सुद्धा लवकरच मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांकडे एक मीटिंग लावणार आहे, कारण बऱ्याच वेळेला प्रश्न हे खालच्या स्तरावर पेंडिंग राहतात आणि त्याच्यामुळे मग त्याच्यामधून मार्ग निघत नाही आणि मग विकास थांबतो. त्याच्यामुळे प्रत्येक तालुक्यातले जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये हा महत्त्वाचा प्रश्न दोडामार्ग तालुक्याचा राहिलेला आहे आणि त्याच्यानंतर वेंगुर्ला तालुक्यामध्ये स्कुबा डायव्हिंग आणि सबमरीन हे तयार करणं आणि फिशिंग विलेज हे 2 प्रकल्प राहिलेले आहेत. फिशिंग विलेजचा प्रकल्प तर मी सिंधुरत्नमधूनच मंजूर करतो, त्याच्यामुळे त्याला काही अडचण येणार नाही. सबमरीनचा जो प्रोजेक्ट आहे तो शासनाच्या स्तरावर मान्य करायला लागेल, कारण ऑलरेडी मान्य झालेला तो प्रस्ताव आहे. लवकरच तो प्रस्ताव मान्य झाल्यानंतर वेंगुर्लासुद्धा आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन स्थळ ठरणार आहे. पहिल्या 5 स्टार हॉटेलचं उद्घाटन हे लवकरच 1-2 महिन्यामध्ये सिंधुदुर्गमधल्या होईल माझ्याच मतदारसंघामध्ये आणि त्याच वेळेला ताजचा जो अनेक वर्ष रखडलेला प्रकल्प होता तो प्रकल्पसुद्धा आता मार्गी लागलेला आहे. या संदर्भात माझी मुंबईला ताज ग्रुपचे सर्व वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक समिती आहे त्यांच्याशी बैठक झाली. आता लवकरच मी त्याच्यानंतरसुद्धा भेट दिलेली होती. अजून मी पुन्हा शिवलाला भेट दिलेली नाही, परंतु ताजचा प्रोजेक्ट झाल्यानंतर आणि आरवलीचा प्रोजेक्ट झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा आंतरराष्ट्रीय नकाशावर येईल आणि ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. नेहमी ज्यावेळेला आपण लोकांसाठी काम करत असतो त्याला प्रगती ही सातत्याने होत राहिली पाहिजे आणि या दृष्टीने काही प्रकल्प हे आडाळी MIDCमध्ये सुद्धा येऊन घातलेले आहेत. परंतु ज्यावेळेला या प्रकल्प फायनल होतील त्यावेळेलाच त्यांची घोषणा करणं अधिक योग्य ठरेल आणि त्याच्यामुळे आडाळीला जे प्रकल्प येणार आहेत त्याच्यासाठीचा प्रयत्न चालू आहे.
परंतु हे जे 2-3 महत्त्वाचे प्रश्न आहेत, कारण अनेक आपली कामं सुरू झाली. दोडामार्गच्या हॉस्पिटलचं काम सुरू झालं, सावंतवाडीच्या क्रीडा संकुलाचं काम सुरू झालं, गुरुवारी आचरेकरांच्या नावाने जे ड्रेसिंग रूम बांधायचं होतं त्याचं काम सुरू झालेलं आहे. आपलं जे गाडगे महाराज मंडईचं काम सुरू होतं आहे. परंतु त्याच्याचबरोबर इतर जी काही लहान कामं शिल्लक आहेत त्याच्यावर निश्चितपणे विचार केला जाईल. मध्यंतरीच्या काळामध्ये अर्बन बँकेचं शिष्टमंडळ मला भेटायला मुंबईला आलेलं होतं आणि त्यांना रिझर्व्ह बँकेकडून जी नोटीस आलेली आहे याची जर मला अगोदर कल्पना असती तर अगोदरच मी, कारण पूर्वीसुद्धा मी माझ्या ओळखीच्या लोकांकडून जवळजवळ 5 कोटी रुपयाचं भागभांडवल या बँकेला दिलेलं आहे. परंतु ज्याला 35 सेक्शनची नोटीस येते त्याला अस्तित्वातल्याच भागभांडवलाचे म्हणजे जे आपले सभासद आहेत त्यांच्याकडून हे वाढवायला लागतं आणि त्याच्यामुळे त्याला काही काळ जाईल, किमान 2-3 महिन्याची, कारण प्रत्येकाकडे इंडिव्हिज्युअल भेटणं आणि त्यांच्याकडून कॅपिटल वाढवून घेणं त्याला थोडासा उशीर लागतो. जर मला वेळेत कळलं असतं तर मी काही माझ्या मित्रमंडळींना सांगून त्यांना ती भागभांडवल उपलब्ध करून दिलं असतं. परंतु कोणीही काळजी करण्याचं कारण नाही. मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. मी सगळी माहिती मागवलेली आहे सावंतवाडीवरून आणि लवकरच RBIचे अधिकारी, त्याच्यानंतर सहकार खात्याचे अधिकारी यांच्या सगळ्यांकडून मार्गदर्शन घेऊन हा प्रश्नसुद्धा मार्गी लावला जाईल. सध्या जे निर्बंध आहेत त्याच्यामुळे लोकांनी काळजी करण्याचं कारण नाही. पूर्वी जसं मी कॅपिटल उभं करून दिलेलं आहे, फक्त ह्या केपेला मला जरासं फिरायला लागेल, कारण 35 सेक्शनची नोटीस आल्यानंतर एक मर्यादा येतात की अस्तित्वातल्या सभासदांकडून हे भागभांडवल पुन्हा गोळा करायला लागतं आणि त्याच्यामुळे सभासदांची संख्या जवळजवळ 9,000 आहे. त्याच्यामुळे शेवटी आपल्या लोकांसाठी फिरायला लागलं तर त्याला मला आनंद आहे. फक्त त्याच्यामध्ये एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर इतर कोणाला रिवाईव्ह बँक करायची असेल तर त्यांनीसुद्धा ती करावी. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की मी नेहमी कॅपिटल आणून देतो आणि मग ज्याला इलेक्शन देतात त्याच्या वेळेला मात्र प्रत्येकाला ते इलेक्शन लढवण्याची उत्सुकता निर्माण होते. त्याच्यामुळे असं जर कोणाला बँकेच्या संदर्भात काही स्वतःचं कॉन्ट्रिब्युशन करायचं असेल तर त्यांनी अवश्य करावं. लवकरच मी सभासदांचीसुद्धा बैठक घेईन आणि असं जर कोणी करू इच्छित असेल तर त्यालासुद्धा मी त्याचं स्वागत करेन. शेवटी लोकांचं पैसे सुरक्षित राहणं एवढंच माझं हे असतं. बाकी काय मी कधी बँकेत जातही नाही किंवा त्याच्या कुठला हस्तक्षेप माझा नसतो. परंतु ह्या बँकेमध्ये कुठलाही लॉस नाही, कुठलंही फ्रॉड नाही. फक्त संचयित जो तोटा आहे ह्या तोटा असल्यामुळे त्या ठिकाणी भागभांडवल वाढवावं अशा सूचना RBIने दिलेल्या आहेत. त्याच्यासाठी 6 महिन्याची मुदत दिलेली आहे. परंतु 6 महिन्यापैकी 3 महिन्यामध्ये जरी पूर्ण करायचा प्रयत्न केला तरी ती मिटिंग लागायला लागते, ती 6 महिन्याने लागते. लवकर घेण्याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करू. परंतु हा प्रश्न ज्याला माझ्या लक्षात आला त्याला माझ्या असं लक्षात आलं की हे प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि एकंदरीतच ही सहकार चळवळ धोक्यात येत असेल तर या संदर्भात शासनाने पुढाकार घ्यायला लागला आणि म्हणूनच लवकरच मी आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयाला विनंती करणार आहे की जशी स्कीम ही आपण ह्याच्यामध्ये सहकारी तत्वावर असलेल्या सोसायट्यांसाठी केलेली होती तशी स्कीम ही अर्बन बँकांसाठी सुद्धा करण्याची गरज आहे. कारण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक ही शहरामध्ये राहणाऱ्या मध्यमवर्गीयांची असते आणि त्याच्यामुळे हा निर्णय जर झाला तर मोठ्या प्रमाणात दिलासा हा संपूर्ण महाराष्ट्रातल्याच बँकांना मिळू शकेल आणि म्हणून याच्या बाबतीत फेडरेशनच्या लोकांची माझी चर्चा झालेली आहे. प्रवीण दरेकर साहेबांची चर्चा झालेली आहे आणि ज्यावेळेला हा प्रस्ताव तयार होईल त्यावेळेला तो प्रस्तावसुद्धा मी निश्चितपणे, कारण माझ्या लक्षात आलं की कुठलंही फ्रॉड नसलेली, कुठलेही NPA 0 NPA असलेली बँक जर केवळ भागभांडवलामुळे अडचणीत येऊ शकत असेल तर मग नवीन धोरणानुसार ज्या बँका अडचणीत आल्या त्यांना मदत करण्याची आवश्यकता आहे. आपण अनेक वेळेला साखर कारखान्यांना मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु अर्बन बँकांमध्ये लोकांचे पैसे असतात, विशेषतः शहरी भागामधल्या मध्यमवर्गीयांचे पैसे असतात. त्याच्यामुळे ह्याला एक वेगळ्या तऱ्हेचा दृष्टीने त्याच्याकडे बघण्याची गरज आहे. माझ्या चर्चेमधून मला हे कळलं, ज्यावेळेला सावंतवाडीची लोकं माझ्याकडे आली, कर्मचारी आणि काही संचालक आले, त्याला मला याची सुद्धा जाणीव झाली की मी इथं फिरू शकेन किंवा माझ्यावर लोकांचा विश्वास असतो, लोक पैसे देतील, मी गोळा करू शकेन. पण प्रत्येक ठिकाणी अशी परिस्थिती नसते आणि त्याच्यामुळे सरकारने या प्रकरणात लक्ष घालावं अशी मी विनंती या संदर्भात करणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.